हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. द डिलिशियस साईटमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. एक ना एक भाजी खाऊन आपण बोर होऊन जातो. अशा वेळेस आज आपण एक नवीन प्रकारची मिरची बनवणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला पण विसरू नका. तर आज आपण मिरचीचा एक नवीन प्रकार बनवणार आहोत. ही मिरची पोळीसोबत पण छान लागते आणि नुसती खिचडीसोबत पण छान लागते. तुम्ही कशी या मिरचीला खाऊ शकता. त्यासाठी मी इथं 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हे अशा प्रकारच्या गावरानी मिरच्या घेतलेल्या आहेत. आधी आपण शेंगदाणे भाजून घेऊ. थोडे थोडे शेंगदाणे भाजून घेऊ आधी आपण. आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आपण त्या शेंगदाण्यांना आता मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे मी आणि कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापल्यानंतर कढईमध्ये जिरं, जिरं छान फुटू द्यायचं आहे. त्यानंतर मी ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्या मिरच्यांना उभे काप मारून 2 भागांमध्ये मी कापून घेतलेलं आहे. त्या मिरच्या आता मी घालते तेलामध्ये. ह्या मिरच्या आपल्याला छान तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहे. मिरच्यांना तेलामध्ये छान होऊ द्यायचं. मिरच्या कच्च्या राहायला नको आपल्या. बघा आपल्या मिरच्या छान झालेल्या आहे आता परतवून. आता जे दाण्यांचं कूट केलेलं आहे ते मी याच्यात घालते आणि ते मिक्स करून घेते चांगलं. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. ह्या मिरच्या आपल्याला फिक्या घ्यायच्या आहे. फिक्या मिरच्या घेतल्यामुळे आपल्याला तिखट नाही लागणार त्या मिरच्या. जर तिखट मिरची घेतली तर आपण हे भाजी खाऊ शकणार नाही आपण. त्यामुळे आपल्याला इथं फिकी मिरची घ्यायची आहे जाडी. मी इथं एवढं पाणी घातलेलं आहे 1 वाटी जवळपास. आता आपल्याला याला मंद फ्लेमवरती छान शिजू द्यायचं आहे. झाकण ठेवून द्यायचं आहे. मध्ये मध्ये त्याला हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली मिरची शिजत आलेली आहे. तुम्ही बघू शकता मिरचीला छान तेल सुटलेलं आहे आपल्या. अशाच प्रकारे मंद फ्लेमवरती आपल्याला मिरची होऊ द्यायची आहे. अजून थोडं आपण झाकण ठेवू.
कोथिंबीर घातलेली आहे मी. तुम्ही बघू शकता एकदम छान तेल सुटून मिरची पूर्ण शिजलेली आहे आपली आता. बघा आपली मिरची छान तयार झालेली आहे. आपली मिरची तयार आहे. अशा प्रकारे जर तुम्ही मिरची बनवली तर 2च्या ठिकाणी 4 पोळ्या आपण खाऊन जातो. इतकी सुंदर मिरची लागते. ही पोळीसोबत पण खाऊ शकतो आपण. खूपच छान बनते ही मिरची. बघा तुम्ही बघू शकता किती छान मिरची झालेली आहे आपली. तर अशीच मिरची तुम्ही पण घरी बनवा. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल, माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.